फिरायला जायचंय, फिशची आठवण येते, आता सिंधुदुर्गाची आठवण येते आणि खरंच आम्ही अजिबात ठरवलेलं नाही यावेळी कुठे जायचं. सो ही ट्रिप एकदम जबरदस्त असणार आहे की कुठेतरी नवीन ठिकाण शोधायचं, तिकडे भटकत राहायचं आणि कुठे राहायचं हे तर अजिबात नाही ठरवलं. त्यामुळे जाताना कसं जायचं, कुठून जायचं हे सगळे प्रश्न आम्हाला पण येतात आता. सो शोधूया एका प्रश्नांची उत्तर. चला आमच्या बरोबर. प्रत्येकाने आपली मुखपट्टी घ्या. गणपती बाप्पा मोरया. आज जायचंय कोकणामध्ये. न ठरवलेली ट्रिप पण भारी होती आमची. कंटाळा येतो राव हे मास्क घालून गाडी चालवायचा. मस्त गाणी ऐकत सकाळ सकाळी. पावसाळी वातावरण आहे त्यामुळे छान रनिंग ओरखतंय. क्लास कल्ला चालू आहे. एकशे बडकर एक जोक आहेत. आज पिटारा भरलेला आहे. कोल्हापूरमध्ये आम्ही एंट्री मारलेली आहे. बावड्याच्या रोडला आहोत आता. मिसळ की स्पंज डोसा असं सकाळच्या नाश्त्याची भांडणं चालू आहेत. बघूया. ऋषी आणि मी मिसळ आणि स्पंज डोसा. तीन युक्त शिव मिसळ खाल्लेली आहे. कोल्हापूरमधली मस्त मिसळ होती. आणि आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे सिंधुदुर्गाकडे. दसरा चौकामध्ये ही मिसळ आहे, शिव मिसळ नावाची. आणि 9 वाजले होते त्यामुळे मिसळसाठी राईट टाईम होता. छान मिसळ आहे. जागा थोडीशी कमी आहे पण मिसळची चव मात्र एक नंबर आहे. चला. कोल्हापूरमध्ये चहा प्यायचा असेल तर एक मस्त नावाजलेलं ठिकाण आहे ज्याला सलगर चहा म्हणून ओळखलं जातं. सो सलगर चहा आहे इकडे. आपल्याला तो चहा प्यायचा आहे. खूप ब्रँचेस आहेत सलगर चहाच्या. तुम्ही कुठल्याही आउटलेटला चहा घेतला तरी टेस्ट तुम्हाला एकसारखीच मिळते.